रसिको नमस्कार. संगीत दर्शन या व्हॉट्सॲप समूहाच्या वतीने तसेच दर्शन परिवार या यूट्यूब चॅनलच्या वतीने मी अनिल शिंदे माझ्या संपूर्ण ॲडमिन टीमसह श्रावण गाणी या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, श्रावण महिना हा सण, उत्सव आणि व्रतवैकल्ये यांची रेलचेल असलेला हा महिना. या महिन्यात शिवपूजनाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. शिवमूर्तीच्या रूपाने या महिन्यात दर सोमवारी धान्याची पूजा केली जाते. यावर्षी तांदूळ, तीळ, मूग आणि जवस यांची पूजा केली गेली. तर मंडळी, आपणही आजच्या कार्यक्रमाचं पहिलं गीतपुष्प शिवाच्या चरणी अर्पून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करूया. जयशंकरा गंगाधरा, जयशंकरा गंगाधरा, गौरीहरा गिरिजावरा, गौरीहरा गिरिजावरा, विपदाहरा शशिशेखरा, विपदाहरा शशिशेखरा, जयशंकरा गंगाधरा, जयशंकरा. विषप्राशुनी जगतासया, विषप्राशुनी जगतासया, दिधली सुधा करुणाकरा, जयशंकरा गंगाधरा, जयशंकरा. मंडळी, श्रावणात सजीव सृष्टी अशी काही नटलेली असते की शरीरं आणि मनं प्रफुल्लित होतात. यात प्रेमाला आणि उत्साहाला उधाण येतं. प्रेमाची व्याख्या ही अमर्यादित स्वरूपात करता येऊ शकते. अगदी उदाहरणच द्यायचं झालं तर राधेचं कृष्णावर असलेलं प्रेम आणि कृष्णाचं राधेवर असलेलं प्रेम हे इतकं पवित्र होतं की त्या पावित्र्याला सीमा नाही असं मला वाटतं.
राधा आणि श्रीकृष्ण इतके एकरूप झाले होते की प्रेम जसा अडीच अक्षरी शब्द आहे तसा कृष्णसुद्धा अडीच अक्षरी शब्द आहे. आणि राधा हा शब्द उलटा वाचला तर त्याचा धारा असा अर्थ तयार होतो. प्रेमाची धारा म्हणजे श्रीकृष्ण आणि राधा असं मला वाटतं. त्यामुळे रिमझिम पाऊस पडत असताना तो थोडा जरी नजरेआड झाला तरी राधा कावरी बावरी होते आणि स्वतःशीच म्हणते, पडे सारखा यमुनेलाही पूर चढे, पाणीच पाणी सबूकडे ग बाई गेला मोहन कुणीकडे. रिमझिम पाऊस पडे सारखा तरुवर भिजले भिजल्या वेली ओली चिंब राधा झाली. तरुवर भिजले भिजल्या वेली ओली चिंब राधा झाली. चमकून लवता वरती भिजली, चमकून लवता वरती भिजली. दचकून माझा पूर उडे ग बाई गेला मोहन कुणीकडे. रिमझिम पाऊस पडे सारखा हाक धावली कृष्णा म्हणून रोखुनी धरली दाही दिशांनी. हाक धावली कृष्णा म्हणून रोखुनी धरली दाही दिशांनी. खुणाविता तुझ करून जाऊनी, खुणाविता तुझ करून जाऊनी. कुंडत मंजुळ मुक्त जुडे ग बाई गेला मोहन कुणीकडे. रिमझिम पाऊस पडे सारखा जलाशयाचा लक्ष दर्पणी तुझेच हसरे बिंब बघुनी. जलाशयाचा लक्ष दर्पणी तुझेच हसरे बिंब बघुनी. हसता राधा हिरव्या राणी, हसता राधा हिरव्या राणी. पावसातही ऊन पडे ग बाई गेला मोहन कुणीकडे. रिमझिम पाऊस पडे सारखा यमुनेलाही पूर चढे, पाणीच पाणी सबूकडे ग बाई गेला मोहन कुणीकडे. रिमझिम पाऊस पडे सारखा. सूर्यदेव आणि वरुणदेव ज्या महिन्यात लपंडाव खेळतात ना, तो हाच महिना. लख्ख ऊन पडलेलं असतं आणि ती दोघं बाहेर फिरायला निघतात. ऊन पडलेलं असल्यामुळे दोघंही छत्री किंवा रेनकोट काहीच घेत नाहीत. पण अचानक ऊन कुठल्या कुठे निघून जातं आणि भुरभुर पाऊस सुरू होतो. मग रस्त्यावरचे खड्डे चुकवत एकमेकांना आधार देत ते आपल्या वाटेने चालत राहतात. एकमेकांना आधार देताना, एकमेकांच्या हातात हात गुंफताना आम्ही दोघं राजा राणी आहोत याची नुसती शंका येत नाही तर खात्रीसुद्धा पटते. आणि तो तिला म्हणतो, तू चिंब भिजल्यावर तुझ्या गालावरचे थेंब गालावरच राहायला तरसतात. तू चिंब भिजल्यावर तुझ्या गालावरचे थेंब गालावरच राहायला तरसतात. क्षणभर का होईना ते गुरुत्वाकर्षण विसरतात. ये रे पावसा तुला देतो पैसा. पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा.
पावसा तुला देतो पैसा पैसा झाला खोटा पाऊस आला मोठा पाऊस पडे रिमझिम दोघ झालो ओले चिम हो हो मी भिजून झाले चिंब नको भिडू दूर तू थांब तू खट्याळ राजा माझा परी नाहीस भोळा सांब आय लव्ह यू माझा मन मयुरा रे या झिरमिर श्रावण धारा तव भिजला देह फुलोरा केसातील थेंब जलाचे चुंबितो झोंबरा वारा आय लव्ह यू तू माझी मधुरा ग ओली मिठी प्रीतराणी माझी की ही जलपरी आय लव्ह यू माझा मन मयुरा रे हाय या झिरमिर श्रावण धारा तव भिजला देह फुलोरा केसातील थेंब जलाचे चुंबितो झोंबरा वारा आय लव्ह यू माझी मधुरा ग येरे येरे पावसा तुला देतो पैसा पैसा झाला खोटा पाऊस आला मोठा ही मलमली काया तुझी रान केतकीचे की फुलवेलही ही मलमली काया तुझी रान केतकीचे की फुलवेलही मेघातुनी धरणीवरी धुंद धुंद बिजलीची बरसात ही आय लव्ह यू तू माझी मधुरा ग मी भिजून झाले चिंब नको भिडू दूर तू थांब तू खट्याळ राजा माझा परी नाहीस भोळा सांब आय लव्ह यू माझा मन मयुरा रे हाय या झिरमिर श्रावण धारा तव भिजला देह फुलोरा केसातील थेंब जलाचे चुंबितो झोंबरा वारा आय लव्ह यू तू माझी मधुरा तू माझी मधुरा मयुरा रे येरे
ये रे पावसा तुला देतो पैसा पैसा झाला खोटा पाऊस आला मोठा पाऊस पडी रिमझिम डोकं झालं ओले चिम. To watch more, log on to www.erosentertainment.com. मग राजा राणीचा संसार सुरू होतो. संसारात कर्तृत्व असलंच पाहिजे असं अजिबात नाही. जोडीदारावर अलोट प्रेम असलं की तिथं कर्तृत्वाला किंमत उरत नाही. मग मुसळधार पावसात भिजल्यानंतर अंग ओलचिंब झालं असलं तरी तिची त्याच्याशिवाय घरी जायची इच्छा होत नाही. बिनकामाचा नवरा असला तरी तिला तो आपला आहे याचं भान असतं आणि तिला तो तितकाच हवा असा वाटतो. तो आल्यानंतर ती म्हणते, तुझ्यावर रागवणं हा केवळ एक बहाणा आहे. तुझ्यावर रागवणं हा केवळ एक बहाणा आहे. तू आलास की तो जातो. तू आलास की तो जातो. तसा माझा राग शहाणा आहे.
हिरव्या हिरव्या झरेवरी आली बेडीन ये साजना बेडीन ये साजना आज झुर मुझुर पाऊस मारण अंग माझं ओळ चिंब झालं टिपूर टिपूर पाण्याची घुंगड हिरव्या हिरव्या झरेवरी आली अंग माझं ओळ चिंब झालं अंग माझं ओळ चिंब झालं अंग माझं ओळ चिंब झालं अंग माझं ओळ चिंब झालं. सण आणि उत्सवाच्या निमित्ताने सासरी गेलेल्या मुली माहेरी येतात तो हाच महिना. इष्टमैत्रिणी भेटतात. आईवडिलांना आपल्या मुलींना कुठे ठेवू आणि कुठे नको असं होतं. गप्पा रंगतात. हसण्या खिदळण्याला उधाण येतं आणि सायंकाळी अंगणात माहेरची गाणी रंगतात आणि त्यावेळी जाणवतं की ही मुलगी या घरची पाहुणी नाही आहे तर ह्या घरची लेक आहे. मंडळी, या गाण्याच्या निमित्ताने मी आपणा सर्वांना विनंती करतो की माहेरी आलेल्या मुलीला पाहुणी म्हणून दुय्यम स्थान देऊ नका. तिला या घरची लेक म्हणून बरोबरीचा दर्जा द्या. तेव्हाच माहेर आणि सासर यांच्यातलं अंतर नष्ट होईल. पहिलमा गणेश देवा माझा खेळ मांडू दे करीन तुझी सेवा. पहिलमा गणेश देवा माझा खेळ मांडू दे करीन तुझी सेवा. मांडला ग मांडला येशीच्या दारी हात का पूजूया सांजच्या पारी. पूजिता पूजिता आभाळ भरलं धरती मातेचं दुरी पसरलं. पूजिता पूजिता आभाळ भरलं धरती मातेचं दुरी पसरलं. अक्कल माती चिकन माती जात ते रवावं. अक्कल माती चिकन माती जात ते रवावं. असं जात सुरेख बाई गहू बी दळावं. गहू बी दळावं. असं गहू सुरेख बाई सोजी बी काढावी. सोजी बी काढावी. अशी सोजी सुरेख बाई पोळ्या की लाटाव्या. पोळ्या की लाटाव्या. अशा पोळ्या सुरेख बाई माहेरी धाडाव्या. माहेरी धाडाव्या. असं माहेर सुरेख बाई खायला घालीत. खायला घालीत. असं सासर द्वाड बाई कोंडुनी मारीत. कोंडुनी मारीत. असं सासर द्वाड बाई कोंडुनी मारीत. बारा घरच्या बारा जणी खेळी तो अंगणी. अंगणात रंगली ग माहेरची गाणी. बारा घरच्या बारा जणी खेळी तो अंगणी. अंगणात रंगली ग माहेरची गाणी. काय सांगू माझं माहेर मोलाचं. कसं सांगू राजा इंद्राच्या तोलाचं. हो माहेराचा ठेवा असा देवाजीची करणी. अंगणात रंगली ग माहेरची गाणी. अंगणात रंगली ग माहेरची गाणी. चौसोपी माझ्या माहेरचा वाडा. मिठ मवरानी दृष्ट कुणी काढा. हो हिरे मांडक भरली जशी वाड्याच्या नौखणी. अंगणात रंगली ग माहेरची गाणी. अंगणात
माहेराचा लळा जीवाला लागेला, सासरी ग जीव आबाळी टांगेला. ओ मायरीच्या वाट डोळ लागत की झुरणी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी. माहेराच माहेराच दिस सुखाच सरतील, मांडवात डोळ पाण्यान भरतील. हो माहेरीच्या घरची मग होशील पाहुणी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी. रसिक हो, श्रावण गाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला आवडलेली ही श्रावणातली गाणी तुम्हालासुद्धा आवडतील अशी अपेक्षा आहे. कार्यक्रम आवडला असल्यास जरूर प्रतिक्रिया द्या. आपल्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे. जाता जाता एक आठवण, दर्शन परिवार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला जरूर क्लिक करा, म्हणजे दर्शन परिवार या चॅनलवर अपलोड होणारा प्रत्येक ऑडिओ, प्रत्येक व्हिडिओ आपल्याला प्राप्त होईल. तर मंडळी, या विनंतीसह मी अनिल शिंदे माझ्या संपूर्ण ॲडमिन टीमसह आपल्या सर्वांची रजा घेतो. संगीत क्षेत्राशी आणि संगीत दर्शनशी एकनिष्ठ रहा. धन्यवाद. नमस्कार.